हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते सपनाज होमस्कूलिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण 4.3 गोल्डन चेन या 8th स्टँडर्ड इंग्लिशमधल्या पोएमचा इंग्लिश वर्कशॉप सोडवणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल या चॅनलला तर पटापट हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि तुमच्या इयत्तेचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पटापट मिळवा. आणि त्याचसोबत आपण 8th स्टँडर्ड इंग्लिशची जी प्लेलिस्ट तयार केलेली आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती तुम्ही नक्की बघा आणि तुमचा अभ्यास जास्त चांगला कराल. क्वेश्चन फर्स्ट आहे, राईट द नेम ऑफ युअर बेस्ट क्लोजेस्ट ट्रू फ्रेंड वर्टिकली अँड प्रिपेअर अँड ॲक्रोस्टिक्स यूजिंग एव्हरी लेटर इन द नेम. रेफर टू वर्ड प्ले ऑन पेज नंबर 73. फॉर एक्झाम्पल, आता आपल्याला इथे दिलेलं आहे की ॲक्रोस्टिक्स करायचं. ॲक्रोस्टिक्स करायचं म्हणजे काय करायचं, आपल्या एखाद्या जवळच्या मित्राचं किंवा आपल्या नावाचं उभ्या पद्धतीनं मांडणी लिहायची, उभी मांडणी लिहायची आणि त्यानंतर त्यातल्या प्रत्येक अल्फाबेटचं वैशिष्ट्यपूर्ण एक नाव तयार करायचं. जसं आरपासनं रिलायबल होतं, विश्वासार्ह. इन्स्पायरिंग होतं आयपासनं, म्हणजे प्रेरणा देणारं. ट्रस्टवर्दी म्हणजे विश्वासार्ह. एन्करेजिंग सपोर्टिव्ह म्हणजे आपल्या पाठीमागे आपल्याला कायम पाठिंबा देणारं. हार्डवर्किंग म्हणजे कष्टाळू. त्या प्रत्येक शब्द आहे ना त्याला अल्फाबेट वापरलेला आहे. तसंच आपण आता नावाचं करूयात. तर मी आता इथे माझ्या मैत्रिणीचं नाव लिहिलं आहे संध्या. संध्या नाव उभं लिहिलं आहे. S फॉर सेन्सिटिव्ह, A फॉर ॲडरेबल, N फॉर नॉटी, D फॉर डॅशिंग, H फॉर ऑनेस्ट, Y फॉर यंग ॲट हार्ट आणि A फॉर अमेझिंग. क्वेश्चन 2 आहे, टिक द करेक्ट बिफोर द करेक्ट स्टेटमेंट. जे योग्य वाक्य आहे त्याच्यापुढे टिक करायचं आहे. टाईम कॅन डिस्ट्रॉय द ब्युटी ऑफ फ्रेंडशिप. वेळेनुसार मैत्रीचं सौंदर्य नष्ट होतं हे पूर्ण चुकीचं आहे, पण आपल्याला त्यांनी चुकीचं मेन्शन नाही करायला सांगितलं आहे, म्हणून बॉक्स रिकामा ठेवायचा आहे. सेकंड, फ्रेंडशिप कॅनॉट बी बॉट ऑर सोल्ड. मैत्री कधी विकत घेता येत नाही किंवा विकता येत नाही. तर हे बरोबर आहे, त्यामुळे आपण इथे बरोबरची खूण केली आहे. सी आहे, फ्रेंडशिप बाइंड्स द हँड्स टुगेदर. तर हे सुद्धा नुसते घट्ट, मैत्री ही फक्त एकमेकांचे हात घट्ट पकडून ठेवते का, तर नाही. फ्रेंडशिप इज लाईक अ रिअल अँड रेअर अँड प्रेशियस ज्वेल. मैत्री हे खरोखर एखाद्या डायमंडसारखं आहे, म्हणजे खूप असं महागड्या दागिन्यासारखं आहे. तर हे बरोबर आहे. फ्रेंडशिप हॅज मोर व्हॅल्यू दॅन गोल्ड. म्हणजे मैत्रीला सोन्याहीपेक्षा जास्त किंमत आहे. हेही बरोबर आहे, म्हणून बरोबरची खूण करायची आहे. रीड द पोएम अँड कम्प्लीट द वेव. फ्रेंडशिप इज कम्पेअर टू. मैत्रीची तुलना कशा कशासोबत केली बघा. गोल्डन चेन, स्ट्रॉंग ब्लेस्ड टाय, ब्युटी, वर्थ फॉर मोर दॅन गोल्ड, प्राइसलेस गिफ्ट, प्रेशियस ज्वेल, गोल्डन चेन. म्हणजे या पोएममध्ये मैत्रीची तुलना या सर्व घटकांशी केली आहे. से वाय फ्रेंडशिप इज कम्पेअर टू द फॉलोइंग. म्हणजे मैत्रीला गोल्डन चेनसोबत का तुलना केलेली आहे, किंवा एखाद्या प्रेशियस ज्वेल, एखाद्या अमूल्य दागिन्यासोबत का तुलना केली आहे, किंवा एखाद्या प्राइसलेस गिफ्ट, ज्याची किंमत करता येत नाही अशा गिफ्टसोबत का तुलना केली आहे. तर फर्स्ट आन्सर आहे, अ गोल्डन चेन, फ्रेंडशिप इज कम्पेअर टू द गोल्डन चेन बिकॉज इट हॅज लिंक्स अँड ईच लिंक इज वन फ्रेंड दॅट कनेक्ट्स टू अनदर फ्रेंड टू फॉर्म अ फ्रेंडशिप. म्हणजे मैत्रीचा असा घट्ट चेन आहे, साखळी आहे, की जे एका मित्र आणि दोन मित्र असे मिळून ती साखळी तयार होते आणि ती अतिशय मजबूत असते. अ प्रेशियस ज्वेल. A friendship is compared to the precious jewel because precious jewel is so expensive and valuable for us. कारण मैत्री ही अतिशय अमूल्य आणि किमती असते आपल्यासाठी. तसंच प्रेशियस ज्वेलसुद्धा खूप अमूल्य आणि किमती असतो, म्हणून मैत्रीची तुलना प्रेशियस ज्वेलसोबत केली आहे. अ प्राइसलेस गिफ्ट म्हणजे ज्याची किंमत करता येत नाही असं बक्षीस किंवा भेट. Friendship is compared to the priceless gift because friendship is so special in our life. It has special value. We cannot decide its price. म्हणजे मैत्रीला अशी अनमोल किंमत आहे की ज्याची आपण किंमत ठरवू शकत नाही. Question 5. Refer to the poem and write down as reasons why friendship is the best gift anyone can give you. म्हणजे त्यांनी म्हटलंय कवितेचा आधार घ्या आणि कारण द्या की मैत्री हे असं का गिफ्ट आहे, किंवा मैत्री अशी का भेट आहे जी कोणीही तुम्हाला देऊ शकतं. त्याचं कारण आहे पहिलं, इट ग्रोज मोर प्रेशियस ॲज ईच इयर पासेस. प्रत्येक वर्षाला ती आणखीन अनमोल होत जाते. फ्रेंडशिप इज अ प्राइसलेस गिफ्ट आणि ज्याची किंमत कधीही ठरवता येत नाही.
इट हेल्प्स टू हॅव अंडरस्टँडिंग फ्रेंड्स. आणि आपल्याला समजून घेणारे मित्र भेटतात. द व्हॅल्युएबल चेन ऑफ फ्रेंडशिप इज अ स्ट्रॉंग अँड ब्लेस्ड टाय. तशी अमूल्य अशी मैत्रीची साखळी मिळणं म्हणजे आपल्यासाठी खूप आशीर्वाद आहे. बाइंडिंग हार्ट्स टुगेदर ॲज द इयर्स. जसं जसं काळ लोटतो तसतसे आपल्या हृदयाचा धागा आणखीन घट्ट होत जातो. इन फ्रेंडशिप अ लव्ह दॅट्स डीप अँड ट्रू. मैत्रीमध्ये जे प्रेम असतं ते फार खोल आणि खूप खरं असतं. क्वेश्चन 6. राईट द वर्ड्स दॅट गो विथ द फॉलोइंग. प्रेशियस ज्वेल, काइंडेड हार्ट्स, happy memories, priceless gift, blessed tie, understanding friend. Question 7. Match the lines with the figures of speech they contain. आता फिगर्स ऑफ स्पीच जे आहे ते आपल्याला काय करायचं आहे, यांना आपल्याला मॅच करायचं आहे. हे जे सेंटेन्सेस आहे याच्यावर कोणतं फिगर ऑफ स्पीच जातं ते बघायचं आहे. इथे फ्रेंडशिप इज अ गोल्डन चेन. इथे मेटाफर वापरलेला आहे कारण कंपॅरिझन आहे पण लाईक किंवा ॲजचा उल्लेख नाही आहे. दॅट कांट बी ब्रॉट ऑर सोल्ड. याच्यामध्ये अँटिथिसिस आहे कारण इथे विरोधाभास वापरलेला आहे कारण बॉट आणि सोल्ड ह्या दोन अपोजिट शब्द असल्यामुळे इथे अँटिथिसिस आहे. अँड लाईक रेअर अँड प्रेशियस ज्वेल. लाईक रेअर अँड प्रेशियस ज्वेल मध्ये लाईक हा शब्द वापरल्यामुळे इथे हा सिमिली आहे. फॉर ॲज लॉंग ॲज मेमरी लिव्ज. तर इथे ॲलिट्रेशन आहे कारण इथे ॲज डबल वापरलेला आहे. रिपिटेशन आलं आहे. फॉर फ्रेंडशिप इज अ प्राइसलेस गिफ्ट. इथे मेटाफर आहे कारण इथं कंपॅरिझन आहे पण ॲज किंवा लाईक या शब्दांचा वापर केलेला नाही. थिंक. क्वेश्चन 8 आहे. थिंक ऑन युअर ओन अँड से वाय ट्रू फ्रेंडशिप कॅन बी कम्पेअर्ड टू द फॉलोइंग. अँड एव्हरग्रीन फॉरेस्ट अँड एव्हर फ्लोईंग रिव्हर, रेनबो आफ्टर हेवी रेन्स. सो फर्स्ट आहे अँड एव्हरग्रीन फॉरेस्ट. An evergreen forest remains green throughout the year, just like friendship, always pleasant and fresh throughout the life. An ever-flowing river like it has no end. It keeps on flowing and never stops. Just like friendship never ends, it keeps on going our whole life. A rainbow after heavy rains. After heavy rain, everyone is scared and tensed, but when we saw rainbow, we forget everything and smile comes on our face. Friends are like rainbows, always there to cheer you up after a storm. Question 9. Think and develop a story that leads to a conclusion. A friend is need is friend indeed. तर इथे त्यांनी सांगितलं टायटलमध्ये आपल्याला स्टोरी लिहायची आहे. वन्स अपॉन अ टाइम देयर लिव्ड अ लायन इन अ फॉरेस्ट. वन डे आफ्टर अ हेवी मील, लायन वॉज स्लीपिंग अंडर अ ट्री. आफ्टर अ while there came a mouse and it started to play on the lion. Suddenly the lion got up with anger and looked for who disturbed its nice sleep. The lion saw a small mouse standing trembling with fear. The lion jumped on it and started to kill it. The mouse requested the lion to forgive it. The lion felt pity and left the mouse. The mouse ran away on another day. The lion was caught in a net by a hunter. The mouse came there and cut the net. Thus, the lion escaped. Thereafter, the mouse and the lion became friends. They lived happily in the forest afterwards. Moral or conclusion: a friend in need is a friend indeed. So in this way we have solved all the questions answers. If you like this video, please like it, share to your friends and subscribe this channel. आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक बघायची आहे ती लिंक नक्की बघा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण त्याचसोबत तुम्हाला कोणता व्हिडिओ हवा असेल किंवा काही अडत असेल तर कमेंट करून सांगा. तुमची नक्की मदत केली जाईल. धन्यवाद.